नमस्कार, मराठी किचन एक्सपर्टमध्ये आज आपण लखनौ स्टाईल खस्ता कचोरी बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: कचोरीसाठी लागणारे साहित्य: मैदा, गावरान तूप, मुगाची डाळ, तेल, पिठी साखर, रवा, आमचूर पावडर, लाल तिखट, मीठ, ओवा, बडीशेप, हिंग, पाणी। आपण प्रथम मैदा चाळून घेऊ। आपण 1 चमचा बारीक रवा टाकू। पण 3 चमचे गावरान तूप टाकू। एक चमचा ओवा टाकू। आपण चवीनुसार मीठ टाकू। एकजीव करून घेऊ पीठ आपण तुपामध्ये। थोडं थोडं पाणी टाकून गोळा बनवून घेऊ आपण याचा। हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं। पीठ मळून तयार झालेला आहे। आपण याला अर्धा तास झाकून ठेवू। पण तोपर्यंत सारण बनवून घेऊ कचोरीचं। आपली कढई गरम झालेली आहे। आपण याच्यात 3 चमचे गावरान तूप टाकू। चमच्याच्यात गावरान तूप टाकलेले आता। आणि इथे 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे। आपण मुगाची डाळ तुपात भाजून घेऊ व्यवस्थित। आपली डाळ व्यवस्थित भाजली गेली। आता आपण याच्यात लाल तिखट 1 चमचा, बडीशेप 1 चमचा, मीठ चवीनुसार, थोडा हिंग, एक चमचा आमचूर पावडर। आपण चांगले एकजीव करून घेऊ। अर्धी वाटी पाणी टाकू आपण याच्यात। आपल्याला डाळ कोरडी करून घ्यायची ही।
आमचूर पावडर टाकल्यामुळे 1 चमचा पिठी साखर टाकायची. आपलं सारण तयार झालेलं आहे. गार झाल्यावर आपण मिक्सरमध्ये काढू. आपण आता मिक्सरमधून बारीक केलेलं सारण घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्व कचोऱ्या करून घेऊ आपण. आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहे. आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊ. कचोऱ्या तळण्यासाठी आपण इथे तेल घेतलेलं आहे. आपण बारीक गॅसवर सर्व कचोऱ्या तळून घेऊ. आता आपल्याला कचोरी दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. पाहू शकता आपल्या कचोरीला सोनेरी रंग आलेला आहे. आपण आता सर्विंग डिश मध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली खस्ता कचोरी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडले असल्यास तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.